बघा हा दर्गा माहीमचा. हा विभू. हॅलो गाईज, मी विशाल आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे विष्णू ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे संडे, तर त्यानिमित्ताने आपण जरा सातिवली जाण्याचा प्लॅन चालू आहे. म्हणजे प्लॅन चालू आहे म्हणजे झालाच ऑलमोस्ट. तर आता मित्रमंडळींना फोन केलाय, ते काय कायचं यायचं आहे, काय काय नाही यायचं आहे. कारण संडे असल्यामुळे सगळे झोपले आणि आता वाजता 7:30. तर जेवढे येतील फ्रेंड्स तेवढे म्हणून आपण सातिवलीला जाऊ. तर सातिवलीमध्ये आहे ना हॉट स्प्रिंग म्हणजेच गरम पाण्याची कुंड आहे. तर आपण तिकडे जाऊन आहे ना गरम पाण्याची कुंडीची मजा घेऊया. कारण आता थंडी तर पडली आहे मस्तपैकी. आता तिकडे जाऊन मस्त आराम आणि कुंड आणि तिकडे म्हणजे देवस्थान पण आहे, तिकडे पण आपण पाया पडू. आणि हा संडे राईड पण होईल एक आपल्याबरोबर. चला आता आपण खाली भेटू, कोण कोण मित्र आहे ते मला दाखवतो. चला. अशा प्रकारे आता रायडिंगची सुरुवात झाली आपल्या. तेव्हा पुढे गाडी सात्विकच घेऊन गेलो, कारण त्याच्या गाडी सागरची आहे ना. तर त्या गाडीची जरा म्हणजे त्याची मम्मी घेऊन चालली आहे. त्या मम्मीचं काहीतरी काम होतं ना, ते घेऊन चालली आहे. आता आपण चाललोय, पहिला फ्यूल टॉपअप करू, म्हणजेच फ्यूल भरू पहिला आणि निघू आपण. सकाळ सकाळी प्रसन्न असं वातावरण. आणि तुम्हाला काहीच बोलायचं राहिला, मी टॉप बॉक्स यांना घेतलाय, ते तुम्हाला दाखवीन पुढे. आता पेट्रोल पंप जेव्हा फ्यूल भरीन ना तेव्हा तुम्हाला टॉप बॉक्स दाखवीन. स्वस्तात भेटला म्हणून मी घेऊन टाकला आणि आपल्याला आता रायडिंगला यूज पण होईल तो. आणि आता मी यूज पण करतोय तो. तिलाच आपण आता या गाडीला कन्वर्ट केली आहे, हिमालयन लुक बनवलं. जर ती व्हिडिओ बघितली असेल तर तुम्हाला आय बटनवर देतो, तिकडनं तुम्ही चेक करा, आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, तिकडनं पण तुम्ही बघा. जर ती व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. आणि जर त्याच्याबद्दल काय प्रश्न असेल तर कमेंटद्वारे मला नक्कीच सांगा. आता आपण आलो शिवाजी पार्कला, म्हणजे तिकडे पेट्रोल पंप आहे ना, तिथे तिथे पहिला पेट्रोल भरू आणि नंतर राईडची सुरुवात करू. मला उतरून दाखवतो आता. असा काय तो आपण 45 लिटरचा टॉप बॉक्स घेतलाय, HG कंपनीचा आहे. हा मला आहे ना 5,000ला भेटला. आणि असे आपण घ्यायला गेलो तर 6,000 6,500 अशी प्राईस बोलतात. आपल्याला स्वस्तात भेटल्यामुळे आपण हा घेतोय. आणि बघा का माझ्या गाडीचा काय लुक वाटतोय. आणि स्वस्तीची गाडी आता तिकडे पेट्रोल पंपवर आहे, पेट्रोल पंप करते. बघा मस्त वाटते गाडी टॉप बॉक्स. माहीम दर्गा लेफ्ट साईडला आहे. आणि हा सकाळी वन वे असतो, तर आम्ही विसरलो वन वे असतो ते. आता राईटने जाऊ, कारण आता पुढे पोलीस लोक पकडतील उगाचे. बघा हा दर्गा माहीमचा. इथे ना रात्रीची एवढी गर्दी असते ना. आणि ही खाऊ गल्ली आहे, खाऊ गल्लीमध्ये इकडे सगळं भेटते. बाबा फालुदा पुढे आहे. नाही बघा सकाळ सकाळी बघा. मस्त वाटत ना असे कुत्रे बाहेर आल्यावर. मला तर खूप आवडतात. आणि माझी खूप इच्छा पण आहे कुत्रे पाळायची. म्हणजे कुत्रे म्हणजे एक आपला पार्टनर एक पाळायची इच्छा आहे. पण घरचे नाही बोलतात, कारण घरात ॲनिमल्स आले की आपल्याला कुठे फ्रीडम भेटत नाही, म्हणजे कुठे बाहेर जायला भेटत नाही. म्हणजे त्याच्याबरोबर कोणतरी एक लागतोच. पण मी मम्मीला बोललो की माझ्याकडे माझा कुत्रा असेल ना, तर मी त्याला गाडीवर बसायला शिकवेन, म्हणजे जेणेकरून मी कुठे पण राईडला गेलो तर तो माझा पार्टनर असेल. आणि तेवढी भीती पण असते त्यांना घेऊन राईड करायची. फोर व्हीलर तर सेफ्टी आहे, आणि बाईकवर थोडी भीती पण वाटते, कारण ते कळत नाही उगाच काय अपघात होईल. मम्मी बोलते नको, त्यापेक्षा विशाल कशाला, आपण आहेत ना एवढे. बोललो हा ते पण ठीक आहे. बघा मस्त पैकी आर्ट बनवले, काय चित्र वाटत. आता असेच आहेत ना आर्ट, सगळे पिलरवर पण काढतात आता जेवढे पण म्हणजे वर हे चाललं आहे ना, मेट्रोचा काम बोला, परत ब्रिज बोला, तसे ते काढतात. एक एक वेगवेगळे छायाचित्र चालू आहेत. एकदम बघायला एवढं मस्त वाटते ना. त्या मेट्रोच्या काममुळे ना वेस्टर्नला एवढी ट्रॅफिकवाला एरिया झाला आहे ना, काय बोलू. तर कधी मेट्रो बनते तेव्हाच ठाऊक. जेव्हा बनेल तेव्हा ट्रॅफिक कमी होईल, ही मी आशा बाळगतो. तर काय आता आपण गोरेगाव क्रॉस केलंय आणि आता चाललोय हळूहळू हळूहळू, कारण खड्डे थोडेफार आहे आणि मधीच येतात. पळवायला गेलो मधीच खड्डे येतात, त्यामुळे गाडी आता हळूहळू चालते. कारण खड्ड्यामुळे आपल्या गाडीला तर काय फरक नाही पडणार, पण तरी पण आपण गाडीला का त्रास द्यायचा म्हणून आपण स्लो स्लो जाऊया, जरा लेट होईल
स्लो स्लो जाऊ आपण. मला ना म्हणजे विकली ब्लॉग करायला भेटत नाही, कारण गॅरेज पण असे माझं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कामाला पण आहे ना, कामावर सुट्ट्या पण नाही मला भेटत, त्यामुळे ना विकली ब्लॉग करायला मला भेटत नाही. तरी पण मी खूप ट्राय करीन, म्हणजे ट्राय करतोच आहे अशा की ब्लॉग काढायला. आता मला संडेला माझ्या आता गॅरेजवर गाडी नव्हती, बोललो चला आता, आणि एक दिवस तरी बोललो आराम तरी पाहिजे बॉडीला, म्हणून रिलॅक्स करण्यासाठी आपण बाहेर येतो. असेच आता व्हिडिओ मला बनवायला भेटतात, आणि त्यामुळे तुम्हाला विकली ब्लॉग मला भेटत नाही करायला. तरी पण मी प्रयत्न करतोय विकली तुमच्यापर्यंत ब्लॉग येण्यापर्यंत. बघू आता. आता तो तर एपिसोडच येणार, एपिसोड म्हणजे कसे भाग असणार ते. आता मी प्लॅन नाही सांगू शकत तुम्हाला, पण तुम्हाला एक शॉर्टली सांगतो. आपण पूर्ण कोकण एक्सप्लोअर करणार, पूर्ण म्हणजे अर्ध तरी करणार आहे कोकण एक्सप्लोअर. तर एवढं तुम्हाला सांगतो. तैसरचा हा टोल नाका अशा प्रकारे आला आहे. समोर बघा ना काय गाईच, काय व्ह्यू आहे, डोंगर आहे त्याच्यामधनं आपण चाललो. इकडे थांबू, चला चाय पिऊया, भेटू. कौशिक आमचे चाय पीत आहे, आणि आमचे महाराज बघा. ओ महाराज, का बाटी? हा विभू इतना क्यों डर रहा है ब्लॉग से? हाँ चाय पी रहे बघा, चाय आपली चाय की काय माझी आली. आणि मला दाखवायचं राहिला बघा हा आपला हेल्मेट. कौशिक जरा सरक बघा, हा आपला हेल्मेट आहे, दाखवायचा राहिला. मस्त असं ऑफरमध्ये भेटला आपल्याला, 4800ला आपण घेतला हा. आता चाय पिऊन झालाय, परत रायडिंग आपली चालू करू. चाय पिण्याचा पर्पज हे की घरातनं निघताना चाय बी काहीच पियालो नव्हतो. आता जस्ट आपला नायगाव गेलाय, आणि आता आपल्याला वसई लागेल. वसई मध्ये माझे काका म्हणजे अनिरुद्धचे फादर राहतात, तर तिकडे पण जायचं होतं, पण आता लेट झालाय. तर काका तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर खरंच सॉरी, मी येऊ शकलो नाही. नेक्स्ट टायमाला मी तुमच्या इथे पक्काच विजिट करू. ठीक आहे. हे बघा गाईज, विरारचा टोल नाका आलाय, आणि हे फास्टॅगसाठी आहे ना, ते त्याच्यासाठी हे पास बनवून देतात हे लोक. मग फास्टॅगला थांबावं लागत नाही, लगेच स्कॅन केली की गाडी पुढे गेली. विरारचा टोल नाका, तो काय GS, माझी फेवरेट बाईक. मस्त वाटते ना, यूज वाटते गाडी जरा.
पण तिची सर्व्हिस कॉस्ट पण भरपूर आहे. एक पहिली सर्व्हिस कॉस्ट तिची 7,500 की 8,000 रुपये, नंतर 10,000 आहे, असे वाढत जातात. तर ती स्कॅनिंग करून तिचे अपग्रेड करतात फंक्शन. आणि सगळे लोक माझ्याकडे बघतात आहे मोबाईल लावून, काय करतो हा नक्की. तुम्हाला या ब्रिज नंतर आहे ना, इकडून लेफ्ट साईडला गाडी ठेवा तुम्ही, या लेनवर गाडी ठेवा. आणि तुम्हाला छोटासा एक बोर्ड आहे, मोठा बोर्ड नाही, छोटासा बोर्ड आहे, सातुलीसाठी लेफ्ट. ठीक आहे, तिकडे ना आपले असे एक लेफ्ट असेल, तिकडनं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा असा पायवाटा गेलाय. तर गाडी आपल्याला इकडे ह्या साईडला ठेवायची आहे. ठीक आहे, इकडनं ठेवल्यावर पुढे असं गाव आहे. आता गाव चालू आहे, तर सातिवली हे एक गाव आहे. बघा, नैसर्गिक गरम पाण्याचे झरे, कुंडे लेफ्ट साईडला. हे आता ऑफ रायडिंग हा पॅच आहे, एक किलोमीटर. आता रस्ते सुधारवले असतील का काय माहिती नाही, पण ऑफ रायडिंग हा पॅच होता. आणि अशा प्रकारे आपण सातिवलीला आलो आहे. हे बघा, गरम पाण्याची कुंडे. आज गर्दी आहे संडे असल्यामुळे. तर बघू, आहे ना. हा, हो हो, पावती. ते गाडी लावायची, आता पावती आहे. गाडी पार्क करू, पावती भरू, आणि तुम्हाला आता आत भेटू. ठीक आहे, बघा मस्त आहे बिल्लो. किती दादा? हो, 40 रुपये. बघा, असं मंदिर आहे आणि हा इंटरेस्ट आहे. आपल्या 2 टायगर उभे आहेत, बेबी टायगर. आणि स्वस्तिक आमचा स्पीकर घेऊन स्वस्तिक स्पीकर घेऊन आहे. अजून येणार होते, पण सालाबादप्रमाणे यंदाही काही कारणामुळे आले, येऊ शकले नाही. ए, इकडे कुठे? इकडे आहे. आज संडे असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. बघा, हे महिलांचं आहे. आणि हे बघा, हे गरम पाणीचा हा झरा आहे, खालना नॅचरल आहे, एकदम गरम. तेव्हा दिसतंय तुम्हाला, मला आमचं झूम करून बघा, गरम पाणी इकडनं पूर्ण येते आणि हे डिस्ट्रीब्यूट होते. एक तिकडे जाते, एक त्या साईडला जाते. आता आतमध्ये दाखवतो तुम्हाला. बघा, इंटर इकडनं गरम पाण्याची कुंड. गरम पाण्याची कुंड आणि इथे चेंजिंग रूम आहे. आपण चेंजिंग केली आहे आणि आता उतरू, पाण्यात गरम पाण्याची मजा घेऊ. आणि आता साऊंड येणार नाही, कारण बघा, ह्या एचजेने आपण शूट करणार. हा वॉटरप्रूफ असल्यामुळे पाण्याचा तो घेऊन झाला आहे. ठीक आहे, आता मोबाईल आतमध्ये ठेवतो आणि आता एचडी शूट करतो. चला. I can feel the blood creeping up from the heathens. Got will, got fight, got pride, got reason. If they wanna go eat, then you know I'm gon' feed them. If you're coming for me, hope you're ready for a demon. I got eyes in the back of my head, I'm seeing. Take me for granted and you know I'm leaving. I'ma take what's mine with the webs I'm weaving. I could take this crowd from seeing to believing. Got a taste for blood and my tongue keeps bleeding. From the words I spit, so sharp, so freezing. So cold, behold, frostbite they feeling. I could tear you apart or I could go heal them. Don't believe in fate, don't believe in ceilings. I just need a taste and my mind starts peeling. I don't pace myself, I grind on kneeling. Got lust for change, I just love the feeling. I ain't gonna give up, got too little time. अशा प्रकारे ना आपल्या आता नोंद करून झाली. आता देवाचं दर्शन करू आणि परत आपल्या घरी जाऊ. आता पहिलं देवाचं दर्शन करू, तुम्हाला पण दाखवतो कोणते कोणते देव म्हणजे मंदिर आणि देव आहेत. I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels
feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can't and I won't. That's what guides me the most. Your lies, I'll do what I want. I'm inspired by thirst, I'm inspired by worth. I desire your worst, so you can just hide while I work. I ain't tired, you first. I'll write a second, third verse about the lies you go disperse. You never did shit, I know it hurts, but something deep inside won't let me. इकडे ना आल्यावर तुम्हाला सगळ्या देवांचे दर्शन भेटतील. बघा गरम पाण्याचे फायदे तुम्हाला दाखवतो. विभव हट उधर से. बघा शरीरावर चर्चरोग बाहेर होतो. पोटात जंत झाल्यास ते पाण्याच्या हे असं काहीतरी आहे आणि याच्यात फॉस्फरस नावाचा पदार्थ असल्यामुळे जे आपल्या स्किनवर काही असतील तर ते इकडे निघून जाते. आता नाश्ता झालाय, आम्ही वैताग आलाय रायडिंग करायला, पण स्वस्तिक भावाला आता जायचं आहे कामाला आणि अशा प्रकारे आता आपण बिझी शेड्यूल आहे पोरांचा, तर संडे असल्यामुळे तर आपण आता डायरेक्ट राईडवर भेटू. मन करत नाही कारण इकडे पूर्ण ट्रॅफिक. हे बघा लेफ्ट साईडला ॲडव्हेंचर आपली उभी आहे. आपली म्हणजे किटे मला जीव जेव्हा आपण घेऊ तेव्हा आपली होईल. आणि आता ट्रॅफिक लागलं तर परत कंटाळा येणार. एक तर त्यामध्ये झोप पण येते आणि त्यामध्ये ट्रॅफिक पण. तर घरी जाऊन मस्त फ्रेश होतो आणि डायरेक्ट चादर ओढून झोपतो. अशा प्रकारे आता आपण आलो आहे. स्वस्तिक आत्ताच गेला, विभवला पण तिथं घरी त्यांनी सोडला स्वस्तिकनी. आणि आता ही राईड मस्त झाली एकदम. आणि त्या मंदिराच्या इथे जायचं असेल तर GPS आणि मी तुम्हाला सांगितलं तसं जावं. म्हणजेच विरारवरनं 2 ब्रिज उतरून लेफ्ट साईडला गाडी ठेवा आणि लेफ्ट साईडला मग तिकडनं आतमध्ये गावावरनं तुम्ही तिकडे जाऊ शकता. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्कीच सांगा आणि कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. चला या ब्लॉगला इकडेच एंड करतो. बाय बाय.